पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय पणतूर तिठा। आमचे कोर्सेस बीकॉम विथ बँकिंग अँड इन्शुरन्स आणि BSc IT। आमची वैशिष्ट्ये: स्वतंत्र कॉलेज इमारत, अर्हताप्राप्त अनुभवी शिक्षक, सुसज्ज इंटरनेटसह संगणक लॅब, व्यक्तिमत्व विकास आणि व्यावसायिक शिक्षणाची सोय, अतिरिक्त मार्गदर्शक व्याख्यानं आणि सेमिनार्सचं आयोजन, तसेच भविष्यातील नोकरीसाठी मार्गदर्शक व प्लेसमेंट सेल। 100% यशाची परंपरा। प्रवेशासाठी संपर्क 9921 0956 07 किंवा 8275 66 59 46। उद्धव ठाकरे यांनी फेसबुक लाईव्हवरून काल आपल्या मुख्यमंत्री पदाच्या राजीनाम्याची घोषणा केली आहे। याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींना वेग आलाय। महाराष्ट्रात ज्या घडामोडी घडतायत त्या घडामोडींवर सिंधुदुर्गातून कोकणशाहीचं थेट लक्ष आहे। आताची अत्यंत महत्त्वाची घडामोड आपल्या समोर येते। राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंवर घणाघाती टीका केली आहे। ज्या दिवशी माणूस आपल्या नशिबाला स्वतःचं कर्तृत्व समजतो त्या दिवसापासूनच त्याचा ऱ्हासाकडे प्रवास सुरू असतो। आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहतोय राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंवर जी टीका केली आहे ती ज्या दिवशी माणूस आपल्या नशिबाला स्वतःचं कर्तृत्व समजतो त्या दिवसापासूनच त्याचा ऱ्हासाकडे प्रवास सुरू असतो, अशी घणाघाती टीका राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंवर केली आहे। राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंवर टीका करत निशाणा साधलाय। राज ठाकरे यांची नवीन फेसबुक पोस्ट सध्या चर्चेचा विषय बनली आहे। या घडीची अत्यंत महत्त्वाची घडामोड आपल्या समोर येते। राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंवर घणाघाती टीका केली आहे। ज्या दिवशी माणूस आपल्या नशिबाला स्वतःचं कर्तृत्व समजतो त्या दिवसापासूनच त्याचा ऱ्हासाकडे प्रवास सुरू असतो। आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहतोय आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी। राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंवर टीका करत निशाणा साधलाय। ज्या दिवशी माणूस आपल्या नशिबाला स्वतःचं कर्तृत्व समजतो त्या दिवसापासूनच त्याचा ऱ्हासाकडे प्रवास सुरू होतो, अशी घणाघाती टीका राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंवर केली आहे। राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंवर टीका करत निशाणा साधलाय। राज ठाकरे यांची नवीन फेसबुक पोस्ट सध्या चर्चेचा विषय बनली आहे। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।